If Goa would have been merged with Maharashtra, Goa would have been just one district and name of it would have been Gopuri or Gomantwadi, like Savantwadi. Sunil Dhavalekar would have become class 1 contractor and would have not been elected as MLA. Why do we have to fight to give recognition to opinion polling? MLA Vijay Sir Desai. अब सुदीन दवळेकर के लिए घुसपला करना मगा एक स्पीकर सर आई राइज एक मिनट स्पीकर सर सगळ्यांची याद माझी रिफ्रेश करपाक जाय मगा खूब जन जे हंगा आमदार आसा हांव हंगा उबो रावला टू सपोर्ट द रेजोल्यूशन बट ऑल्सो टू रिमाइंड पीपल एस्पेशली मेंबर्स ऑफ दीस हाउस वर देर इन द लास्ट टेन्युअर एंड सुदीन दवळेकर वॉज अ मिनिस्टर विथ मी Mr. Dr. Pramod Sawant was the Speaker of the Legislative Assembly. And Michael Lobo was wanting to be the Minister, on the line to be the Minister. We had three ministers. Rohan Khawta was my colleague. Speaker sir, ek yaad karun dita. Kokanin sangta sarke. Ye official function ami kelle. 16th January 2018 an official language department an tuja ye official function madgaon kelle. Fatolda. आणि आम्ही ऑफिशियल लँग्वेज ऑफिशियल हें ओपिनियन पोल स्क्वेअर म्हणून एक जागो घाल्लो आणि थंय तुझो मनोहर पर्रीकारान भाषण दिल्लें भाषण कितें दिल्लें की 16 जानेवारी 1967 गोवा रियली बिकेम इंडपेंडंट म्हणून इंडपेंडंट विथ इट्स ओन आयडेंटिटी हें भाषण पर्रीकाराचें हांव तुका वाचून दाखयतां स्पीकर सर एक याद करता हांव आय एम जस्ट एमेंडींग दीस थिंग बिकॉज युरी तेन्ना आमदार नाशिल्लो पूण हांगा जे आमदार आशिल्ले आनी सुदीन जेन्ना म्हणटा की आपल्या इतल्या वर्सां हें कांय आयकुना न्ही इट वॉज एन ऑफिशियल फंक्शन आनी तूं म्हजो कलीग आसलो यू कॅनॉट फॉरगेट तुका एमनेजिया कशी जाली हो विश्वजीत खंय गेलो तुजी चॅक करचें पडलें तुका अशी तर विसर पडटा 5-5 वर्सांची विसर पडूंक लागली तर तुका कित तरी सडनली रॉंग तुजी वादी कसली ती कळना म्हाका गोवा वादी काय महाराष्ट्र वादी ई स्पीकर सर एक मिनीट आतां हांव पर्रीकाराचें भाशण वाचतां द चीफ मिनिस्टर सेड इट इज द डी डे ऑफ द मुवमेंट फॉर इंडपेंडंट गोवा हॅपन्ड ऑन January 16, 1967 एन्ड इंडपेंडन्स वॉज कंप्लीट विथ द आयडेंटिटी फॉर गोवा ही एडेड अवर बुक्स ऑफ हिस्ट्री आर ब्लँक अबाउट द हिस्ट्री ऑफ गोवा ओपिनियन पोल फॉर एग्जाम्पल नॉट एनी मोर इन द कमिंग इयर There will be a committee of all stalwarts of the opinion poll and there will be inclusion of the chapters that are now absent in the syllabus. The same will be done by 2019 latest and it is my promise. He further said, there was a fear till 1967 whether Goa will be in Maharashtra or independent. That fear was over after opinion poll. Recalling his experience, Chief Minister Manohar Parrikar said, No caste, creed, religion or language became a barrier during the opinion poll. A board written in Marathi on the books in the plaque unveiled today showed that it was not a fight of a region but of all strata of society. Dr. Jack de Siqueira was the father of the opinion poll and 38 leaders gave it a direction which MGP also supported. आतां तो त्या एमजीपीन सुदीन दवळेकर आशिल्लो तसो दिसता म्हाका कळ्ळें तुका न्ही हें पर्रीकाराचें आहा भाशण हांव म्हजें न्ही स्पीकर सर डेप्युटी स्पीकर मायकल लोबो वायल स्पिकींग मायकल लोबो आहा हिंगा स्पीकर सर इट टूक 51 इयर्स फॉर गिवींग दी स्टेटस टू द ओपिनियन पोल द वॉर टू कीप गोवा फॉर गोवन्स हॅज बिगन फ्रॉम सालसेत गेव अस विक्ट्री ही फर्दर सेड that Parrikar has become CM for this day. Lobo added, the capital city has to host the opinion poll day next year and it has to be a bigger celebration. Before the 52nd opinion poll day, the statue of Dr. Jack de Siqueira has to come up at the assembly complex and we will make sure we take the necessary resolutions. Lobo went on to say, All 40 MLAs have to come together, barring all political differences, for the demand of the statue. I trust that all will be together. The portraits of the stalwarts have come in the assembly too. Speaker sir, yeh function, Asmitai Dis, was organized by the Directorate of Official Language.
Among those present were Chetan Acharya, ministers Vinod Palekar, Jayesh Salgaonkar, MLA Alina Saldana, MMC chairperson, XYZ. Speaker sir, yahu kidak sangta. Ami suruvat he itlyat kadir kela. Kidak for all the members who have been present in the last assembly, they should know that ye sarkaran opinion poll day ye officially organized kello. Tenna speaker amjo मुख्यमंत्री आमचो स्पीकर आशिल्लो मागीर तो मुख्यमंत्री जालो मायकल गेलो मरे आतां वचचेंच पडटा एक एकले वतले लास्टाक टायम येतकच स्पीकर सर हो मुख्यमंत्री जातकर आणी म्हाका काडलोच म्हणून हाका सावंतवाडी म्हणनासलो हांव सरकार आणी हें ओपिनियन पोल डे फंक्शन बंद केलें म्हणून ताका हांव सावंतवाडी सरकार म्हूण ताका बोवाळ मारपाक लागलो हांव ओगी म्हणनासलो तो वो सरकार सावंतवाडी सरकार कित्याक म्हणटालो कित्याक सावंतवाडीच्यान मतां पडूंक नासलीं दोन पानां लोक गोंयचे जनतेन दोन पानांक मत मारलें हे सरकारान आमकां तीन पानां केलीं हो सरकार कॅटीस सरकार हे सरकारान गोंयकारांक तीन पानां केल्लीं आहा गोंयचे जनतेन दोन पानांक मारलें तुमी तीन पानां करता ते गोंयचे जनतेक स्पीकर सर बाब युरीन सांगलां तें सारकें देर वॉज अ स्कीम ऑफ लिंग्विस्टीक स्टेट्स आज जर ही स्टेट म्हणून आमी जर आमची अस्मिताय राखून मत मारूंक नाशिल्ले जाल्यार आज कोंकणी खंय आसपाची न्ही आज आमी एक तालुको आसपाचो आमी एक धाकटो डिस्ट्रिक्ट आसपाचो आनी आयक स्पीकर सर त्या डिस्ट्रिक्टाचें नांव पसून गोंय म्हणून आसपाचें न्ही रोहन खंवटो जो गोवा ब्रँड गोवा म्हणून खपयता इंटरनॅशनली इमर्जींग मार्केट्स हें तें सांगता ही वूड हॅव टू बी सॅलींग वन तालुका कॉल्ड गोवा पुरी नाजाल्यार आनी कितें तरी गोवा वाडी कितें रे गोमंतवाडी अशें आसपाचें सावंतवाडी तशी गोमंतवाडी आसपाची आनी रोहन खंवटो वूड बी गोईंग टू स्पेन टू मार्केट गोमंतवाडी नो यू वूड हॅव बीन अ पंच इन द इन वन येदें कितें तें पंचायत ऑफ पर्वरी बिकॉज सर पंचायत आसपाची सो एक हांव मागता आमी खंयच्याय पक्षाचे आसूं आनी आज बीजेपीन मॅक्झिमम इम्पोर्ट आहात तकलेन दवरात प्रमोद सावंतान तकलेन दवरूंक जाय की आज बीजेपी बीजेपी नाच सगळे काँग्रेसीन आयिल्ले जे ओपिनियन पोलाचे दाखोवन जिकिल्ले आहा ते 90% लोक तुमचे बरोबर आहा तांचे काळजान भितर तांकां खबर आहा ते सरपंच पसून जावपाचे न्ही ते जर ओपिनियन पोल जावंक नाशिल्लो जाल्यार सुदीन दवळीकार कितेंय सांगू हांव तुका सांगता सुदीन दवळीकार एक बरो कॉन्ट्रॅक्टर उरपाचो निवडून केन्ना येवपाचो ती तो आतां गोंय म्हणून निवडून आयलो तो कित्याक थंय थोड्या लोकांक तकली आहा म्हणून हो यू निवडून येवपाची खबरोच चड बरो क्लास वन कॉन्ट्रॅक्टर जावपाचो स्पीकर सर बॅल मारनाका हे इश्यूचे बॅल मारनाका वील डू अ वॉकआउट कीप दीस इन मायंड हुएवर ओपोजीस दीस वील कम टू युअर कॉन्स्टिट्युएंसीस वील एक्सपोज यू टू बी एंटी गोवन तूं एक तकलेन दवर नेक्स्ट इलेक्शन वील फायट ऑन दीस इश्यू ओपिनियन पोलाक रिकॉग्नायज कर म्हणून आमी झगडूंक जाय कित्या खातीर कोणाचो बापायचो फातो अरे आमी उलयतात एक सभाघरान बिकॉज ऑफ कोंकणी बिकॉज ऑफ ओपिनियन पोल आज ओपिनियन पोल जर नाशिल्लो जाल्यार हें हावज आसपाचें न्ही ह्या हावजान हांव उलोवपाचो न्ही हे तकलेन दवर स्पीकर सर कोणाचें लडोवंक जाय सर आमकां 60 वर्सां लागली हें सांगपाक 60 न्ही गेली 60 तूं येवंक ना सांगूंक शकता स्पीकर सर 2018 वर्सां तुका विसर पडल्या तो दोतोर ताची तकली सारकी आहा तो मुद्दाम येवंक ना तेन्ना 2018 जेन्ना आमी केल्लें तेन्ना हो येवंक ना हाका खबर आशिल्लें दिसता हो मुखेलमंत्री जातलो आनी गोंयकारांक तीन पानां करतलो म्हूण हाका खबर नाशिल्ली हो ओगी हो आमचे बरोबर सपोर्टाक आसलो पर्रेकारान सांगलें गोंयकारपणाचो सरकार म्हूण हो आमचे बरोबर लायनीन आसलो थंय उबो नाशिल्लो कितें उलयत तूं कांय उलोव नाका ओगी राव त्यो खबरो आमकां सांगनाका स्पीकर सर हांव कोण पिसो एंडो न्ही हांगा उलयता तो आनी एक तकलेन सांगलें स्पीकर सर ऑफिशियल लँग्वेज डिपार्टमेंटाक समन द फेलो इन द हाउस हियर अदरवायज परिकार इज अ लायर ही हेज अनाउंस दॅट दीस वॉज ऑफिशियल फंक्शन हू स्पेंड दॅट मनी आय डिंट स्पेंड दॅट मनी इट वॉज इन माय कॉन्स्टिट्युएंसी आय डिंट स्पेंड अ रुपी हू स्पेंड दॅट मनी देर वॉज सो मेनी पीपल देर वॉज इट वॉज इन रविंद्र भवन चॅक करचें दिगंबर कामतीन रविंद्र भवनाचें बुकींग कोणें केल्लें तें वेदर इट वॉज बाय ऑफिशियल लँग्वेज डिपार्टमेंट ऑर हूम चॅक करा मरे तें इट इज 16 January 2018 हांव सांगता तुका आय एम सपोर्टींग दीस रेजोल्युशन बिकॉज दे आर सेंग लेट्स रिन्यू अवर प्लेज टू गोंयकारपण बट नॉट दॅट इट इज नॉट हॅपन्ड तुमकां जाय तेन्ना तुमकां जर फाल्यां
असले आमचे असले लोक गरज पडले आणि तुमच्या डाम करून किती कोसळे तुम्ही ओपिनियन पोल नी गोयचे नाव बदलूया म्हणतले किती रे गोवा हा ते गोय करूया म्हणतले स्पीकर सर हे असे पॉलिटिकल ऑपॉर्च्युनिझमान आपली आयडेंटिटी विकू नाकात मायकल लोबोन आज उलोवचे पडटले ताका खरी टेस्ट ती ताणें व्हडल्यो खबऱ्यो उलयल्या रोहन नाशिल्लो तेन्ना नाजाल्यार रोहनाचे काडपाचो ना रोहन आवट ऑफ स्टेशन पळय तो सारको आवट ऑफ स्टेशन केन्ना वचप तो धाडो आसता स्पीकर सर पूण एक तकलेन दवर हो हे जे सगळ्यांनी उलयला एवरीबडी इज अकाउंटेबल स्पीकर सर एक नेहरूचे आज खूप जाणांक हे चड करून रुलिंग पार्टीक नेहरूची एलर्जी आहा नेहरून अशें म्हणलां आनी ताणें बरयलां आय सी दॅट सम पीपल आर लेईंग ग्रेट स्ट्रेस ऑन द मर्जर ऑफ गोवा वीथ महाराष्ट्रा आय थिंक दीस इज अ व्हेरी रॉंग अँड दीस इज व्हेरी रॉंग अँड फुलिश ऑफ डॅम सुनील नायक इट वॉज व्हेरी फुलिश ऑफ युअर पार्टी स्पीकर आय हॅव सेड दॅट द फ्युचर ऑफ गोवा वील बी डिसायडेड बाय द पीपल ऑफ गोवा दीस डज नॉट मीन दॅट सून आफ्टर लिबरेशन वी शूड कन्सिडर द मर्जर ऑफ गोवा वीथ महाराष्ट्रा फॉर द प्रेझेंट इट इज एसेन्शियल दॅट गोवा शूड रिमेन अ युनियन टेरिटरी अँड सेटल डाऊन हे ताचे पहिले डिसिजन एट द टायम ऑफ टॉकिंग इन टर्म्स ऑफ रेजिनाल्ड वता रेजिनाल्ड राव तूं वचनाका तूं राव हिंगा स्पीकर सर एन यू पी मॅन म्हणून आसलो तो ताजो आमदार आसलो ताकाय आमी ऑनर केल्लो आमी जे दिसा सगळी फॅमिली एरास्म सिकेर जॅक सिकेर रविंद्र केळेकार चंद्रकांत केणी शंकर भांडारी विजयभाई सरमळकर अनंत नरसिंह नायक सगळ्यांची नावां घेऊन जाता म्हज्यान ती नावां म्हाका घेवपाची ना म्हज्या रक्तान आहा हे आणि हांचे तर रगत चेंज झाला ताणें चॅक करचे जे कोण उलयतात की आम्ही हे म्हणून देसाय म्हणून शाबू देसाय कोण विसरूंक शकना शाबू देसायची ज्योत ताचे खातीर मतां दोन पानां जिकूंकूय पावला नोबडी कॅन फॉरगेट डॅट जे आज समाज आहा मराठा समाज ताणी आदार केल्लो आहा कोण खंयच्याच जातीचेर आनी कित्याचेर हे ना सगळ्या जातीच्या लोकांनी सगळ्यांनी जे कोण एकनिश्ट आसले गोंयकारपण राखपा खातीर दे वोटेड इन द ओनली रिफरेंडम इन इंडियाज हिस्ट्री दिवचल आणि सत्तरी तालुक्यातलेय लोक असले हांव म्हणत ना स्पीकर सर ऑन द कॉन्ट्ररी हांव म्हणटा जंय मायनॉरिटी मतां पडल्या तांकां चड बालोट दिवपाचो कित्याक थंय सगळेच लोक कोंत्र आसले इतले आसून म्हजो मामा म्हणटा तो माड्डोळ हे करपी गोविंद गावडे खबर आहा सगळे वोट कोणाक मारिल्ले सगळे फुलाकूच आशिल्ले थंय म्हजो मामा एकलोच आसलो थंय सांगपी की आमी कोंकणी म्हणून आनी आज ती कोंकणी वयर पावल्या आज पुंडलीक नायकान वयर व्हेल्ली आहा ती कित्याक व्हेल्या बहुजन समाजान कोंकणी हातान घेतल्या कित्याक घेतले ती कित्याक तसो विचार थंय आयिल्लो आनी तो फुडें गेलो म्हणून स्पीकर सर एक तकलेन धरा की आज गोंयान फूट घालपाक ट्राय करूं नाकात हांव मुखेलमंत्र्या कडेन पयलीं उलोवपाचो आसलो सोपयता तो अशें उलोवन सोपयता सगळे आमी उलयता ते आयक तरी न्ही पयली बाकी ते उलोवन सोपली न्ही स्पीकर सर हो दुसऱ्यांचे आयकूचे पयली फूट काडली करता हेजे राजकारण स्वतः आपूण करपाक लागला हो तीन पानां युरीक थंयच सरळ आपूण लिडर जिकल्या जिकल्या ते दोन पानां ते भिवू नाका तूं आमी आमचे कांय ना हांव खंय कोणाचे जावंक शकना पूण काल काल आसलो ते रोहन कोदेल करून दोन आहा थिंग ते चोय सारके हा ते चाय सारकी मार नो क्रॉस टॉक ऑपरेशन लीडर स्पीकर सर त्या भितर स्पीकर सर हांव सीएमा कडेन पयलीं उलोवंक सोदी आनी विचारूंक सोदी तुज्या हाजेर विचार कितें आहा काय म्हणून हे रेजोल्युशन मूव केला आनी आयला म्हणून आय एम नॉट अ मुवर ऑफ दीस रेजोल्युशन बट आय वॉन्टेड टू आस्क हीज व्यू बाबा हे कितें जातलें काय म्हणून इट वूड हॅव बीन हीज ग्रेट बीग हार्ट इफ यू हॅड जस्ट एक्सेप्टेड दॅट रेजोल्युशन कांय वायट जावपाचें न्ही कित्याक ताजेच गुरून मनोहर परिकारचो ताजो गुरू म्हणटा ताणें हे ऑफिशियल लँग्वेज ऑलरेडी ऑफिशियली केल्लें आहा ताका मायकल लोबो प्रेजंट आहा नाजाल्यार मायकल लोबोन सांगचें की हांव उलयत ती फट नाजाल्यार मायकल लोबोन रिजायन जावचें एक गजाल आसा भारतीय जनता पार्टीच्या सरकारान मनोहर परिकारानूच हे अस्मिताय दिन मनोवपाक सुरवात केला हे विजय सरदेसाई सांगता बरी गजाल आसा मरे आता तू जे आसा पळय आता उलोवन सगळे सोपयता ते खरे तुवें युरीक उलोवंक जाय कितें धरून धरून वर्सां तुज्या सरकारान कांय करना म्हणून एक मिनिट विजय सरदेसाई प्लीज मुखेलमंत्र्याक जर कितें हांवें दवरूंक जाय मागीर काडपाक जाल्यार दवरता हांव दवर मागीर काडून दवरूं
अरे स्पीकर सर एक तकलेन दवर मागीर जर काडून दवरले जाल्यार तुमचे एक एकल्याचेर काडटा हांव मागीर मागीर आतां बसता पूण आय पार्टिसिपेट यू गिव अ रुलिंग ऑन दिस आय कॅन स्पीक अगेन That is why I told you to speak later. Please give a ruling. That Boeing to the wishes of the leader of the house. Boeing to the wishes. No, one minute. Is Borule, yeah. Speaker sir. There are rules for this house. House of rules. Ruler, the leader of the house is suggesting. What is suggesting? Ki sagale ulon sopo naka, tode magir dor. Aho atat busta, tode magir dor dam. And I'm telling you to give me a ruling ki hav magir porto ulaitlo mhun please are direction tuka kanna te mantri te direction dile sagle ulay mhun sa aata sare ek tani aikta me kabrala da rahula kabrala sanga mantri karta mhun avale kabrala aita te ki jak kabrala malla sare ek tani khabar asun jay kabral ulay dal bob mar dal ki jale sare ek mallo सांग अस्मिताय दिसाचेर उलोवपाक जाय तेच उलय म्हणून अस्मितायचे जर लिसांवां प्रमोद सावंता कडच्यान घेवची पडली जाल्यार हांव तुका कट्टे नाक बुडोवन जीव दिवपी हे तकलेन सांगता हांव म्हाका अस्मितायची लिसांवां जर तूं दिवपाक लागलो अस्मितायेची आयडेंटिटीची अरे हांव खंयच्यान आयला ते तूं म्हाका तर लिसांवां दिवपाक लागलो म्हाका लिसांव दिवपाक गरज ना हे ऑफिशियल फंक्शन जाल्ले म्हज्या खातीर अरे सगळ्यान दर तेच सांगले तुम्ही ते अशे सरकाराक केन्ना याद तुवें बंद कित्याक केले कोणी तुवें 19 बंद कित्याक केले पर्रीकारान केल्ले फंक्शन उल्लास बंद कित्याक केले उल्लास 19, 20, 21, 22, 23, 24 जाली स वर्सां 2 वर्सां कोविड गेली याद करूं ना याद करूंक ना याद करपाची रोहन खावटो कितें करतालो मायकल लोबो कितें करतालो मायकल लोबो फुटून त्या सायडीन आयलो कितें करतालो जे स्पीकर सर तांचे बरोबर आसा तांकां याद जावंक जाय आशिल्ली आनी याद जर जायना जाल्यार ही सिलेक्टीव एमनेजी हाजी सुदीन दवळीकाराक जाल्या ती सगळ्यांक दुयेंस जावंक शकता. 4:30